श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क 94 23 98 97 81 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76। सिंधुदुर्ग जिल्हा परिषद स्थायी समितीची मासिक सभा बुधवारी चांगलीच गाजली। कणकवली पंचायत समिती इमारत खरेदी खत प्रकरण, पंतप्रधान ग्राम सडक योजनेतील रस्त्यांची दुरावस्था, ग्रामीण आरोग्य केंद्रातील कर्मचाऱ्यांची टंचाई, बचत गटांच्या कामकाजाची परिणामकारकता, स्मार्ट मीटर आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील कथित आर्थिक गैरप्रकार अशा विविध मुद्द्यांवर सदस्यांनी प्रशासनाला धारेवर धरलंय। पंचायत समिती कणकवलीमध्ये ती प्रांतांच्या ऑफिसमध्ये सुद्धा याच्यावरती सगळी कागदपत्र माझ्याकडे आता सगळ्या कागदपत्रांचा बंच आहे माझ्याकडे, त्याचा रिपोर्ट पण माझ्याकडे तयार आहे। त्यामध्ये मला असं दिसतंय की 1952-53 सालापासून ही जमीन लोकल बोर्ड तेव्हा त्यावेळेस होतं, लोकल बोर्डच्या नावानं आहे ते इतर अधिकारामध्ये सुवाटकर आणि इतर त्याची कब्जेदार सगळी नाव आहेत, पण इतर अधिकारामध्ये आणि कब्जेदार ह्याच्या पीक पाणीमध्ये मात्र लोकल बोर्ड सर्व गोष्टी सांगता म्हणजे सर्वांना माहिती आहे। पहिल्या दिवसापासून माझं एवढंच म्हणणं आहे की तो शेरा काढला गेला, तो जाणीवपूर्वक काढला गेला, बरोबर काळ झाला नाही। दुसरी गोष्ट, ही प्रॉपर्टी काय कोणाची वैयक्तिक नाही आहे, प्रत्येक वर्ष 1952 पासून आपली पंचायत समितीच्या ताब्यात आहे। आणि जर महसूल खात्याचे लोक जर असं करत असतील तसं ह्या संदर्भात काय ऐकलं तर तुम्ही आम्ही करायला तयार आहोत। 2-4 गोष्टीमध्ये सर बदल झाले पाहिजे, प्रत्यक्षामध्ये आरोग्य, शिक्षण या गोष्टीमध्ये 100% बदल झाले पाहिजे। त्या ठिकाणी पैसे येत आहे, कुठेही कमी शासन पडत नाही आहे। आम्ही फक्त आमचे कोणतरी लोक आहेत त्यांची बाजू घेण्यासाठी म्हणून कुठेतरी बसतोय। माझा कोणतरी भाऊ शिक्षक आहे, माझा भाऊ आरोग्यामध्ये आहे, त्यांची बाजू घेऊन बसून आमच्या लोकांना त्या सेवेपासून वंचित ठेवायचं का? सगळ्यांनी एकत्र विचार करा आणि विचार काय झाला पाहिजे एवढीच आमची अपेक्षा आहे। कमिशन काढताय एवढे ह्या गोष्टी केल्या जातात, बाकी काही करत नाही। आता विषय आपण संपवला पाहिजे, हा विषय संपवला पाहिजे असं कोणी सांगतो। मला एक कळतं, मी फायनान्सचा स्टुडंट आहे म्हणून सांगतो। त्यांनी काय सांगितलं की ऑडिटची कॉस्ट आहे ना त्यांना जास्त होती, तर ती काय करत असणार, कुठल्या तरी थर्ड पार्टी ऑडिटरकडनं ते ऑडिट कंपल्सरी आणि ते त्यांना इनरेग्युलेटेड चार्जेस करत असतात। काही कोण 5,000 करत असेल का हे ठरवलेलं आहे, रेग्युलेटेड आहे। बाहेरचे कोण नाही ऑडिटर, मी सांगतो 2 मिनिट आणि त्यांचा रेट ठरलेला आहे, पुढे नाही पण ऑडिट बंद एजन्सी तुम्ही ठरवली कशाला माहिती असेल त्यांना ते ऑडिट करणार, ठीक आहे। इन्कम टॅक्सची सर्वांची लिमिट असतात, बाकी काय नाही। त्यांना जे ऑडिट करायचं आहे ना ते थर्ड पार्टी कोणाकडनंही ते करून घेऊ शकतात, रेग्युलेटेड विषय नाहीये। माझी आपल्याला काय विनंती आहे ह्याच्यामध्ये की आपण एखादी NGO ह्याच्यामध्ये लावावी की ज्यांना नो प्रॉफिट नो लॉस बेसिस वरती हे करू शकतात आणि त्यांच्याकडनं त्यांचे ऑडिट्स करून घ्यावे। प्रॉपर NGO जी करेल त्याने काय होईल, त्यांचा फायदा होईल की ह्यांना जी काही कॉस्ट लागते ऑडिटची तरी काय होत नाही, 2 लाख निदान आणू शकतो। NGO तयार होत असतील तर द्या, आवाज करा, तुम्ही यंत्रणेने आवाज करा आणि जर द्या पण अध्यक्ष देऊ शकता 1,000 गुणिले 9,000 करा। जर आता विषय खरोखरच तुम्ही पुन्हा आढावा असा घ्या की प्रत्येक तालुक्यामध्ये असे बचत गट किती सक्षमपणे स्वतः काम करत आहेत, त्याचा आढावा घ्या आणि ते करण्यासाठी आपली यंत्रणा काय केलं पाहिजे, आपल्या यंत्रणेने कुठल्या गोष्टी काम केलं पाहिजे याच्यासाठी आपण केलं पाहिजे। त्याचं कारण असं यांचे जे CC आहेत किंवा यांचे जे CRP हे फक्त एकमेव काम करतात की त्या बचत गटांचा वापर करून आपण अशा केसेस आहेत की बंद बचत गट चालू दाखवून त्यांचे पैसे तेही वापरत आहेत आणि बऱ्याच ठिकाणी होतंय। म्हणून तुम्ही आधी त्यांना घ्या आणि दुसरी गोष्ट त्यांची यंत्रणा वेगळी यंत्रणा असेल जर ते वापरत आहेत जिल्ह्यात, त्यांचे जे अधिकारी आहेत किंवा म्हणजे तुम्ही CC असतील, तुमचे CRP असतील की त्यांची कुठेतरी वेगळी पॅरलल यंत्रणा आहे, असं काहीतरी वेगळ्या पद्धतीने काम करताय तर
तर लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन तुम्ही त्यात हस्तक्षेप करून त्याच्या उत्पन्न वाढीसाठी प्रत्यक्ष काय काम करता येईल याच्यासाठी तुम्ही वेगळी तुमची प्रयत्न करा. नुसतं ऑडिट करणे, त्यांना पैसे पुरवणे आणि त्यांना दमदाटी करणे आपली यंत्रणा वापरू नका. ते 25,000, 30,000, 35,000 घेण्यात आले. ही वस्तुस्थिती आहे, जबाबदारीने बोलतोय. त्याच्या मागचं कारण काय आणि ते असं घेणं उचित आहे का? तुम्ही सुद्धा मेडिकल कॉलेजवर नसेल तर असे असेल तर उदाहरण मला सांगा, मी त्यांना जे आपल्या डीनला बोलून त्यांच्याशी या विषयासाठी खास सीओ साहेब आपण आरोग्य सभापती आपण खास याची बैठक लावली, डीनला बोलावलं. शुक्रवारी साहेब, शुक्रवारी 12 मध्ये स्वतः मी उपस्थित राहिले पाहिजे. कारण हा विषय खूप सिरियस आहे आणि बऱ्याच अशा पेशंटकडे पैसे घेण्यात आले आहेत, तर त्यांना कल्पना आहे की नाही ते सुद्धा आपण नाही, तुम्ही पण या शुक्रवारी, तुम्ही पण या. जे पण असतील ते तक्रारी शुक्रवारी 12 वाजता मीटिंग घेऊया टीमची. दुसरा एक महत्त्वाचा विषय हो. बरोबर सर.